वारी म्हणजे फक्त पंढरपूरपर्यंतचा प्रवास नाही, तर ती स्वतःकडून स्वतःकडे जाणारी वाट आहे. त्या वाटेवर भेटणारा प्रत्येक वारकरी, मदतीचा प्रत्येक हात, बरसणारी प्रत्येक सर अन विठ्ठल नामाचा गजर मला माऊलीच भेटवत गेला. त्या अनुभूतीतून उमटलेली ही कविता, माऊली. विठ्ठल नामाच्या गजरात चेतली अंतरी माऊलीची वात. विठ्ठल नामाच्या गजरात चेतली अंतरी माऊलीची वात. भान हरपुनी मृदुंग वाजवी हात, अंधरिली पंढरीची वाट. सगळ्या सोयऱ्यांची साथ लाभली, ऊन वारा तर कधी सर बरसली. सगळ्या सोयऱ्यांची साथ लाभली, ऊन वारा तर कधी सर बरसली. मदतीच्या देण्या घेण्यात नवी ऊर्जा मिळाली, साऱ्यांमध्ये माझी माऊली दिसली. स्वतःला विसरून वारीचं पोट भरणारे माऊली, काहीही न मागणारे परी सार लाभणारे माऊली. वय विसरुनी अनवाणी चालणारे माऊली, टाळ चिपळ्यांनी रिंगण करणारे माऊली. विठ्ठल नामात मुक्त नाचणारे माऊली, विठ्ठल रंगात रंगुनी जाणारे माऊली. आपल्याला एकरूप करणारे माऊली, अन गवसली मजला माझ्यातली माऊली. पावला गणिक सरणारं माऊलीचं अंतर माझ्यातल्या मीलाही दूर नेत होते. पावला गणिक सरणारं माऊलीचं अंतर माझ्यातल्या मीलाही दूर नेत होते. पावसासोबत वाहणारे माझे अश्रू माऊलींसाठी मन रित करत होते. मंदिराचं दर्शन म्हणजे कळसातून लाभणारी शक्ती, संतांच्या पायरीतून मिळणारी भक्ती. माऊलीचं दर्शन देणारं मुक्ती. माऊलीचं दर्शन साऱ्या प्रश्नाचे उत्तर, मन सुगंधी करणारं अत्तर. वसंताहूनही लाभलेला ऋतू बेहत्तर. माऊलीचं दर्शन डोळ्यांचं प्रयोजन सांगणारे, जीवनाचा आनंदोत्सव करणारे अन सारे संकट हरणारे. माऊलीचं दर्शन ही अनुभूती, आयुष्याचं चंदन करणारी, जीवनाची दोरी जगण्याशी बांधणारी, जीवनास सार्थकता देणारी. माऊली म्हणजे जीवनाची श्रीमंती. माऊली सर्वत्र आदी असो व अंती. माऊली म्हणजे जीवनाची श्रीमंती. माऊली सर्वत्र आदी असो व अंती. खचलेल्या मनाला उभारी देणारी पावली, अन वारकऱ्यांसाठी नेहमीच मायेची ऊब देणारी सावली. मायेची ऊब देणारी सावली.